प्रगल्भ नायक न्यूज, प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भ नायक न्यूज। प्रगल्भ नायक न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत। आटपाडी येथे बजाज फायनान्सच्या वतीने भव्य लोन मेळाव्याचे आयोजन। मंगलमूर्ती मोबाईल शॉपीमध्ये खरेदी केलेल्या ग्राहकाला लकी ड्रॉ मध्ये मोबाईल खरेदीवर मिळाले वॉशिंग मशीन। प्रगल्भ नायक न्यूज नेटवर्क आटपाडी येथे बजाज फायनान्सच्या वतीने व माऊली वाघमोरे यांच्या नेतृत्वाखाली 15 ते 19 नोव्हेंबर या कालावधीत भव्य लोन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले। यामध्ये ग्राहकांना खरेदीवर दररोज 50,000 रुपये बक्षिसाचा धमाका ठेवण्यात आला होता। आजच्या लकी ड्रॉ मध्ये मंगलमूर्ती मोबाईल शॉपीमध्ये खरेदी केलेल्या पिंपरी येथील रोहित सत्यवान सोनटक्के या ग्राहकाला 18,500 रुपयाच्या मोबाईल खरेदीवर वॉशिंग मशीन मिळाली आहे। लकी ड्रॉ कुपनद्वारे दररोज सोडत केली जात होती। संयोजक माऊली वाघमोरे, मंगलमूर्ती मोबाईल शॉपीचे मालक दीपक भागवत व सागर भागवत, मनोज नांगरे पाटील, नितीन कदम, साहिल मोरे, प्रेम मोरे, सूरज सूर्यवंशी, निलेश मोरे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते तो प्रदान करण्यात आला। मंगलमूर्ती मोबाईल शॉपीमध्ये आटपाडी स्टँड नजीक असलेल्या शॉपीमध्ये बजाज फायनान्सची सुविधा ठेवण्यात आली आहे। धन्यवाद। पाहत रहा प्रगल्भ नायक न्यूज। शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका।